नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी पारखी सर. गेल्या व्हिडिओमध्ये आपण मॅथ्स 1चं पहिल्या चॅप्टरची माहिती बघितली. आता या व्हिडिओमध्ये मॅथ्स 1चं दुसरं प्रकरण बघूया, क्वाड्रॅटिक इक्वेशन. मराठीमध्ये म्हणतात वर्ग समीकरण. याच्यात 5च पॉईंट आहेत. क्वाड्रॅटिक इक्वेशन इंट्रोडक्शन आहे, ओळख आहे. मेथड्स ऑफ सॉल्विंग क्वाड्रॅटिक इक्वेशन, त्याच्या विविध पद्धती सोडवण्याच्या आहेत. नेचर ऑफ रूट्स म्हणजे मुळांचे स्वरूप दिले असतं वर्ग समीकरण. रिलेशन बिटवीन रूट्स अँड कोएफिशियंट, रूट्स आणि कोएफिशियंटमधलं रिलेशन. आणि ॲप्लिकेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे याच्यावरती शाब्दिक उदाहरणं. हे 5 पॉईंट केले की तुम्हाला हे बोर्डाला 12 मार्क मिळतात. पहिलं प्रकरणसुद्धा 12 मार्काचं आहे. ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. मग लिनियर कुठला आणि क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल कुठलं. ज्याचा इंडेक्स 1 असतो, ज्याचा घातांक 1 आहे ते लिनियर, ज्याचा इंडेक्स 2 आहे ते क्वाड्रॅटिक. म्हणजे हे झालं लिनियर, हे झालं क्वाड्रॅटिक, हे झालं लिनियर, हे झालं क्वाड्रॅटिक आणि हे झालं क्वाड्रॅटिक. इंडेक्सवरती लक्ष द्या. एक ॲक्टिव्हिटी दिलं, त्या ॲक्टिव्हिटीत लक्ष द्या. आता इथं ॲक्टिव्हिटीज काय दिलेलं आहे बघा. कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर किती आहे बघा. इथे 1, इथे 3, इथे 5 आहे. कोएफिशियंट ऑफ एक्स किती असेल, इथे 3 आहे, इथे -5 लिहायचं, इथे काहीच नाही म्हणजे 0 लिहायचं. कळलं. कॉन्स्टंट कुठल्या कुठल्या लास्टचे -5, इथं काहीच नाही म्हणजे 0, इथं काहीच नाही म्हणजे 0. कळलं. असं ॲक्टिव्हिटीज लक्षात ठेवा. कंप्लीट द फॉलोइंग टेबल. ॲक्टिव्हिटीज आहेत. पहिलं दाखवले बघा, 3 पदं लागतात. एक्स स्क्वेअरमध्ये काहीच नाही म्हणजे +0x -4. हे जनरल फॉर्म आहे. क्वाड्रॅटिक इक्वेशनचं जनरल फॉर्म एक्स स्क्वेअर + bx + c = 0 हे लक्षात ठेवावं लागेल. सूत्र हे सामान्य रूप वर्ग समीकरणाचे मराठीवाल्यांना कळलं पाहिजे. पहिली संख्या पहिल्यांदा बाजूला एक्स स्क्वेअरच्या बाजूला असतो तर a, 1 असतो, काहीच म्हणजे 1 आहे, तर 0 म्हणजे b, लास्टला -4. असं हे तुम्ही ॲक्टिव्हिटीज पूर्ण करा, तुमच्या वहीमध्ये सोडवून ठेवा. डिसाईड म्हणजे ती क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही ओळखायचं. पुढचा पॉईंट आहे रूट्स ऑफ द क्वाड्रॅटिक इक्वेशन. मूळ आहे की नाही ओळखायचं. आता समजा -6 आहे, तर याच्यात जर हे -6 जर ठेवलं आणि सोडवलं तर 0 आलं सगळं सोडवून, तर एक्सच्या जागी -6 ठेवायचं आणि 0 आलं तर रूट्स सोल्युशन आहे म्हणायचं. आणि जर समजा एक्सच्या जागी जर 2 ठेवलं आणि जर 0 नाही आलं तर नॉट = 0 म्हणजे नॉट अ सोल्युशन म्हणायचं. सोपं असतं ते. असे तुम्ही हे सगळी सोडवलेली उदाहरणंसुद्धा एक वेगळी वही करा. त्याच्यावर 2.1 आहे. आता हे मेथड्स कुठल्या आहेत. पहिली मेथड आहे फॅक्टरायझेशन म्हणजे अवयव पद्धत. हे झालेले व्हिडिओ आहेत ते बघा जरा एप्रिलपासून, त्याच्यात 2.2 आहे. नंतर कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड. ही जरा अवघड वाटते मुलांना, त्याचं मी व्हिडिओ बघा, आपल्या शिक्षकांनी पाठवलेलं आहे. हे सोडवले उदाहरणं करा. त्याच्यावरती 2.3 आहे. तिसरी मेथड आहे फॉर्म्युला मेथड. हे तिन्ही मेथड महत्त्वाचे आहेत. त्याच्यावरती सोडवलेली उदाहरणं करून ठेवा. सोडवलेली उदाहरणं सुद्धा येतं. आणि त्याच्यावर 2.4 आहे. आता पुढचा पॉईंट आहे नेचर ऑफ द रूट्स ऑफ द, म्हणजे वर्ग समीकरणांचे मुळांचे स्वरूप ठरवा. आता बघा, b² - 4ac = 0 असेल तर रिअल आणि इक्वल, वास्तव आणि समान. मराठीमध्ये याला वास्तव, याला समान म्हणायचं जर 0 आलं तर. b² - 4ac > 0 0पेक्षा मोठी म्हणजे धनसंख्या आली तर रिअल आणि अनइक्वल म्हणायचं. रिअल आणि अनइक्वल. आणि b² - 4ac <0 असेल म्हणजे निगेटिव्ह नंबर आला कुठलाही, तर सरळ लिहायचं नॉट द रूट्स ऑफ दी क्वाड्रॅटिक इक्वेशन आर नॉट अ रिअल म्हणायचं. नॉट अ रिअल. हे 3 पॉईंट लक्षात ठेवा. आता हे तक्ता पूर्ण करा. त्यासाठी हे प्लस आहे, हे निगेटिव्ह आणि 0 आहे, तर यासाठी काय येणार
आता सांगितल्याप्रमाणे ते तशी गणितंसुद्धा करून ठेवा. परत सेकंड लास्ट पॉईंट आहे द रिलेशन बिटवीन रूट्स ऑफ द क्वाड्रेटिक इक्वेशन अँड कोएफिशियंट. याच्यात अल्फा बीटा, अल्फा प्लस बीटा, अल्फा म्हणजे पहिलं रूट, बीटा म्हणजे दुसरं रूट, यांची बेरीज म्हणजे मायनस बी अपॉन ए. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. अल्फा इंटू बीटा गुणाकार आहे सी अपॉन ए असं. त्याच्यावरती गणित आहे, ते करून ठेवा सगळे. खूप सोपे सोपे. ते 2.5 आहे त्याच्यावरती. आणि ॲप्लिकेशन म्हणजे शाब्दिक उदाहरणं करून घ्या. हे शाब्दिक उदाहरणंसुद्धा सोपी असतात. इक्वेशन बनवता आलं पाहिजे. 2.6 आणि ह्याचा आपण प्रॉब्लेम सेट घेतलेलेच आहे आपण एका व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही. ज्यांच्यावर नसेल त्यांनी पुन्हा करू शकता. आणि हा प्रॉब्लेम सेट सोडवून ठेवा. 12 मार्क आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की पहिले जे 2 चॅप्टर आहेत ना, पहिला आणि दुसरा, हे 12-12 मार्कात. हे चांगली उजळणी करा म्हणजे 12-24 मार्क बोर्डाला मिळणार. पुढे मग 8-8 मार्कांचे आहेत सगळे आणि लास्टला पुन्हा 12 मार्कांचं. जास्त मार्कांचं त्याला वेटेज जास्त द्यायचं. ओके, छान अभ्यास करा. आपण गुगल मीटवरती पाहणार आहे, याच्यावरती चर्चा करणार आहे. मागचे व्हिडिओ पहा बरं का. ओके.